ज्या दिवशी या चेहऱ्यावर मरणाची भीती दिसल ना, त्या दिवशी आपला खेळ खाला. यमदेव जरी रेड्यावर बसून आला का नाही, तरी आपण अशा थाटात उभं राहायचं की आपला अवतार बघून त्या रेड्याची फाटली पाहिजे. डीजे सागर बार्शी. शेती ऐकायची नसते हो, शेती राखायची असते. ज्या तालुक्यातनं माझ्या आई बापाला लाथा बुक्क्या घालून हाकलून दिलेलं ना, त्याच तालुक्यात आज 100 एकर जमीन आहे माझी. प्रत्येक चौकात फक्त मीच टिकणार साहेब. डीजे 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 सागर सागर सागर. पृथ्वीवर फक्त प्लास्टिक टिकतं. बार्शी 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 बार्शी. मग मी प्लॅस्टिक आहे असं समजा. मी ठोकत नाही हो, मी ठोकत नाही हो. मी ना तोडतो, मी ना तोडतो, मी ना तोडतो. माझा पॅटर्नच वेगळा आहे. डीजे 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 डीजे. माझा पॅटर्नच वेगळा आहे. सागर सागर सागर. पुन्हा इथं दिसलात ना तर घोडे लावीन एकेकाला. तुम्ही आम्हाला घोडे लावले ना, आम्ही तुम्हाला बैल लावू. बैल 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 नांगरा सकाळी. बैल बैल नांगरा सकाळी. कधीतरी याला नागडा करून मारला पाहिजे. एकदा कोर्टात विटनेस बॉक्स मध्ये माझ्या समोर उभे राहा. नागडा न करता ही एन्काउंटर कसा करायचा हे तुम्हाला शिकवतो. एस ए प्रोडक्शन बार्शी.